नमस्कार, स्वागत आहे आपल्या निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या आपल्या सुंदर अशा रांगोळीच्या व्हिडिओमध्येही तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2 अतिशय सोप्या आणि झटपट होणाऱ्या बॉर्डर रांगोळ्या. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या बॉर्डर रांगोळ्या आहेत त्या दोघी बॉर्डर रांगोळ्या या हाफ सर्कल पासून काढलेल्या आहेत, म्हणजे अर्धवर्तुळापासून बॉर्डर रांगोळी काढलेली आहे. अतिशय सोपी आहे, युनिक पॅटर्न आहे, रोज साठी परफेक्ट आहे आणि कोणीही सहज काढू शकणार अशीच आहे. प्रॅक्टिस करण्याची अजिबात गरज नाही, खूप सोपी आहे आणि विशेष म्हणजे खूप झटपट होणारी आहे. अवघ्या 2 मिनिटात पूर्ण होणारी याची बॉर्डर आहे. मी रंग भरलेले होते, तुम्ही रंग नाही भरले तरी सुद्धा ती रांगोळी, पांढऱ्या रांगोळी सुद्धा खूप उत्कृष्ट दिसेल अशा आजच्या दोघी डिझाईन्स आहे. तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, थँक्यू.